प्रश्नोपनिषदि नवमो मन्त्रः इन्द्रस्त्वं प्राणतेजसा रुद्रोऽसि परिरक्षिता त्वमन्तरिक्षे चरसि सूर्यस्त्वं ज्योतिषां पतिः। पुनरपि एते इन्द्रियादयः प्राणस्यैव मुख्यप्राणस्यैव तस्य स्तुतिं कुर्वन्ति। हे प्राण त्वमेव इन्द्रः त्वमेव रुद्रः अपि असि। यतो हि तेजसा सर्वसंहार कर्तृत्वतेजसा त्वमेव रुद्रः असि। संहारं करोति चेत् सर्वेपि रुदन्ति, रोदनाद् रुद्रः, अतः रोदनहेतुः अपि त्वमेव असि। त्वमेव इन्द्रः, इन्द्रः यथा सुखी, इन्द्रः यथा अणिमादि सकलविध ऐश्वर्यवान्, तथा त्वमेव ऐश्वर्यविधः अपि असि, ऐश्वर्यवानपि असि। त्वं यदि इच्छसि तर्हि एव इन्द्रसदृशमपि ऐश्वर्यं प्राप्य सर्वे परमसुखिनः अपि भवितुमर्हन्ति, अन्यथा तु न। अतः त्वमेव इन्द्रः, इन्द्रसदृशम् ऐश्वर्यं वर्तते चेदपि त्वदीयकृपाविशेषः न भवति चेत् तदीयम् ऐश्वर्यं व्यर्थाय कल्पते। अतः त्वमेव इन्द्रः, त्वमेव संहारहेतुः रुद्रः अपि। एवं परिरक्षिता अपि त्वमेव, रक्षणकर्ता विष्णुः अपि त्वमेव। प्राणपरिरक्षणं भवति चेदेव खलु सोऽपि रक्षितो भवति, अन्यथा तु न। अतः त्वमेव परिरक्षिता, स्थितिकाले परिरक्षकरूपेण योऽयं विष्णुः सोऽपि त्वमेव। त्वमेव ज्योतिषां पतिः अन्तरिक्षे चरसि। त्वमेव ज्योतिषां योऽयं पतिः सूर्यः ग्रहनक्षत्रतारादीनाञ्च यः पतिः श्रेष्ठः सोऽपि त्वमेव। कुत्र अन्तरिक्षे चरसि? सूर्यः अन्तरिक्षे एव खलु चरति। एवं सः यथा अन्तरिक्षे सरति इतस्ततः, तथा त्वमपि हे प्राण इतस्ततः सञ्चरसि। वायुः, पवनः, गतिशीलः, सर्वत्रापि सञ्चरणशाली, यादृशं सञ्चारशालित्वं सार्वकालिकं प्रकृष्टप्रकाशविशिष्टस्य सूर्यस्य वर्तते, तादृशमेव प्रकाशमयं सञ्चरणं तवापि वर्तते। अतः त्वमेव अन्तरिक्षे आकाशे सञ्चरसि। तत्र प्रकाशिका इन्द्रस्त्वमिति, हे प्राण त्वमिन्द्रः, त्वमेव इन्द्रः इति परमैश्वर्ये ऐश्वर्यविशिष्टः परमेश्वरः त्वमेव इत्यर्थः। परम ऐश्वर्यवानपि त्वम् इति परमैश्वर्ये इति हि धातुः। अतः ऐश्वर्यवैशिष्ट्यप्रतिपादनार्थम् इन्द्रशब्दप्रयोगः कृतः। इन्द्रशब्दः अपि
ಪರಮೈಶ್ವರ್ಯ ವೈಶಿಷ್ಟ್ಯ ಅರ್ಥೇ ಏವ ವರ್ತತೆ. ಅತಃ ತ್ವಮೇವ ಇಂದ್ರಃ ಪ್ರಾಣಃ ಏವ ಇಂದ್ರಃ ತೇಜಸಾ ತ್ವಂ ರುದ್ರಃ ಸರ್ವ ಸಂಹರಣ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಲಕ್ಷಣೇನ ತೇಜಸಾ. ತೇಜಸಾ ರುದ್ರಃ, ರುದ್ರೋಸಿ ರೋದನ ಹೇತುಃ ಅಸಿ, ಕಥಂ ಸಂಹರಣ ಹೇತುತ್ವೇನ. ಅತಃ ಸರ್ವ ಸಂಹರಣ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಲಕ್ಷಣಂ ಯತ್ ತೇಜಃ ತತ್ತೇಜಸಾ ತ್ವಂ ರೋದನ ಹೇತುಃ. ಏವಂ ಅಗ್ರೇ ಪರಿರಕ್ಷಕಃ ಇತ್ಯಸ್ತಿ. ಪರಿರಕ್ಷಣಂ ತು ಸ್ಥಿತಿಕಾಲೇ ಭವತಿ. ಅತಃ ಸೃಷ್ಟಿ ಸ್ಥಿತಿ ಲಯಕರ್ತೃತ್ವಂ ತ್ವಯಿ ವರ್ತತೆ ಇತ್ಯಾಕಾರಕಃ ಅರ್ಥಃ ಅಪಿ ಅನೇನ ಅಭಿಲಕ್ಷಿತಃ ಭವತಿ. ಅತಃ ಸ್ಥಿತಿಕಾಲೇ ತ್ವಂ ಪರಿರಕ್ಷಕಶ್ಚ ಇತ್ಯರ್ಥಃ. ತ್ವಂ ಪರಿರಕ್ಷಿತಾ ಅಸಿ ತತ್ರ ಅನ್ವಯಃ. ತ್ವಂ ಅಂತರಿಕ್ಷೇ ಚರಸಿ, ಅಂತರಿಕ್ಷೇ ಜ್ಯೋತಿಷಾಂ ಪತಿಃ ಭೂತ್ವಾ ಪ್ರಕಾಶಕಾನಾಮಪಿ ಶ್ರೇಷ್ಠಃ ಯೋಯಂ ಸೂರ್ಯಃ ತತ್ಸದೃಶೋ ಭೂತ್ವಾ ತ್ವಂ ಅಂತರಿಕ್ಷೇ ಚರಸಿ ಇತಸ್ತತಃ ಸಂಚರಣಶಾಲೀ ಅಪಿ ಅಸಿ ಇತ್ಯರ್ಥಃ. ಇಂದ್ರಸ್ತ್ವಂ ಪ್ರಾಣತೇಜಸಾ ರುದ್ರೋಸಿ ಪರಿರಕ್ಷಿತಾ. ತ್ವಮಂತರಿಕ್ಷೇ ಚರಸಿ ಸೂರ್ಯಸ್ತ್ವಂ ಜ್ಯೋತಿಷಾಂ ಪತಿಃ. ಅಥ ದಶಮೋ ಮಂತ್ರಃ. ಯದಾ ತ್ವಮಭಿವರ್ಷಸಿ ಅಥೇಮಾಃ ಪ್ರಾಣತೇ ಪ್ರಜಾಃ ಆನಂದರೂಪಾಸ್ತಿಷ್ಠಂತಿ ಕಾಮಾಯಾನ್ನಂ ಭವಿಷ್ಯತೀತಿ. ಯದಾ ತ್ವಂ ಅಭಿವರ್ಷಸಿ, ಯದಾ ತ್ವಂ ಅಭಿವರ್ಷಸಿ ಪರ್ಜನ್ಯ ರೂಪೇಣ ಅಭಿವರ್ಷಿತಃ ಭವತಿ. ತ್ವಮೇವ ಅಭಿವರ್ಷಣ ಹೇತುಃ ಅಪಿ ನಾಮ ತ್ವಂ ವರುಣಃ ಅಪಿ ಇತ್ಯರ್ಥಃ. ಸರ್ವೇಷಾಂ ಸಮೇಷಾಂ ಅಭಿವರ್ಷಣಂ ಪರ್ಜನ್ಯ ರೂಪೇಣ ಧಾನ್ಯ ಸಮೃದ್ಧ್ಯಾದಿಕಂ ಭವತಿ ಚೇದಪಿ ಯದಿ ತವ ಅನುಗ್ರಹಃ ನ ಭವತಿ ತರ್ಹಿ ವಯಂ ಏತಾದೃಶ ಧಾನ್ಯಾದಿ ಸಮೃದ್ಧ್ಯಾ ವಾ ಕಿಂ ಕುರ್ಮಃ. ವರುಣಸ್ಯ ಪರ್ಜನ್ಯೇನ ವಾ ಕಿಂ ಕರ್ತುಂ ಶಕ್ನುಮಃ. ಅತಃ ಅಭಿತಃ ಸರ್ವತ್ರಾಪಿ ವರ್ಷಣಶೀಲಃ ಅಪಿ ತ್ವಮೇವ ಪರ್ಜನ್ಯ ರೂಪೇಣಾಪಿ ತ್ವಮೇವ ಅಸ್ಮತ್ಕೃತೆ ಸರ್ವೇಷಾಂ ಕೃತೆ ಕೃಪಾಂಕರೋಷಿ ಇತ್ಯರ್ಥಃ. ಅಥ ಇಮಾಃ ಪ್ರಜಾಃ, ಇಮಾಃ ಯೇ ಪರಿದೃಶ್ಯಮಾನಾಃ ಸರ್ವಾಃ ಪ್ರಜಾಃ ತೇ ಪ್ರಾಣಾಃ ಪ್ರಾಣತೇ, ತೇ ಪ್ರಾಣತೇ ಯತ್ ಜೀವಂತಿ ಇತ್ಯರ್ಥಃ. ತೇ ತದಾನೀಮೇವ ಖಲು ಸ್ವೀಯಂ ಜೀವನಂ ಕರ್ತುಂ ಶಕ್ನುವಂತಿ. ತದಾನೀಮೇವ ಏತೆ ಸ್ಥಿತಿಯುಕ್ತಾಃ ಭವಂತಿ. ಯದಾ ತ್ವಂ ಪರ್ಜನ್ಯರೂಪೇಣ ಅಭಿವರ್ಷಿತಃ ಭವತಿ. ಅಭಿವರ್ಷಣೇನ ಧಾನ್ಯ ಸಮೃದ್ಧಿಃ ಭವತಿ, ಅನ್ನ ಸಮೃದ್ಧಿಃ ಭವತಿ. ಅನ್ನಾನಾಂ ಅದನೇನೈವ ಏತೇಷಾಂ ಪ್ರಾಣಃ ಆಯಾತಿ, ಸತ್ತಾ ತಿಷ್ಠತಿ, ಸ್ಥಿತಿಃ ಭವಿತುಂ ಅರ್ಹತಿ. ಅತಃ ತವ ಕೃಪಾ ವಿಶೇಷೇಣೈವ ಇಮಾಃ ಪ್ರಜಾಃ ಸರ್ವೇ ಅಪಿ ಪ್ರಾಣತೇ ಇತಿ ಚೇತ್ ಜೀವಂತಿ ಇತ್ಯರ್ಥಃ. ಕಾಮಾಯ ಅನ್ನಂ ಭವಿಷ್ಯತಿ, ತ್ವದೀಯ ಕೃಪಯಾ ಏವ ಅಸ್ಮತ್ ಕೃತೆ ಅಸ್ಮತ್ ಕಾಮಾಯ ಅಸ್ಮಾಕಂ ಲಾಭಾಯ ಅಸ್ಮಾಕಂ ಇಷ್ಟ ಪ್ರಾಪ್ತ್ಯೈ ಅನ್ನಂ ಭವಿಷ್ಯತಿ. ಅಸ್ಮತ್ ಕೃತೆ ಏವ ಅನ್ನಾದಿಕಂ ಔಷಧಾದಿಕಂ ಧಾನ್ಯಾದಿಕಂ ಭವಿಷ್ಯತಿ ಇತ್ಯರ್ಥಃ. ಅತಃ ತದಾನೀಮೇವ ಏತೇ ವಯಂ ಸರ್ವೇಪಿ ಆನಂದರೂಪಾಃ ತಿಷ್ಠಂತಿ. ಏತೇ ಸರ್ವೇಪಿ ಆನಂದೇನ ಸ್ವೀಯಂ ಜೀವನಂ ನಿರ್ವಹಂತಿ. ಅತಃ ತ್ವಮೇವ ವರುಣಸ್ವರೂಪೇಣಾಪಿ ಭವಸಿ ಇತ್ಯರ್ಥಃ. ತತ್ರಾಪಿ ಪ್ರಕಾಶಿಕ ಹೇ ಪ್ರಾಣ, ತ್ವಂ ಯದಾ ಮೇಘರೂಪೇಣ ಅಭಿತೋ ವರ್ಷಸಿ, ಯದಾ ತ್ವಂ ಅಭಿತಃ ಸರ್ವತ್ರಾಪಿ ಮೇಘರೂಪೇಣ ಭೂತ್ವಾ ಪರ್ಜನ್ಯರೂಪೇಣ ಭೂತ್ವಾ ಜಲರೂಪೇಣ ಭೂತ್ವಾ ಅಭಿವರ್ಷಿತಃ ಭವತಿ, ತದಾನೀಂ ತೇ ತ್ವದೀಯಾಃ ಇಮಾಃ ಪ್ರಜಾಃ ಆನಂದಿನ್ಯಃ ಭವಂತಿ.
आनन्दरूपाः तिष्ठन्ति आनन्दस्वरूपाः भवन्ति आनन्देन जीवनं कुर्वन्ति कस्य हेतोः कामाय अन्नं भवति अतः कामाय स्वीय अभिलषितार्थाय स्वीय अभिलषितप्राप्त्यै तेषां कृते अन्नं भवति इत्यर्थः यदा अन्नसमृद्धिः तदानीमेव स्वीयं निखिलमपि कामादिकं वयं सर्वेपि परिपूरयितुं शक्नुमः तद्यदा सुवृष्टिर्भवति आनन्दिनः प्राणाः भवन्ति अन्नं बहु भविष्यतीति छान्दोग्योपनिषदि समानोऽयं मन्त्रः तद्यदा सुवृष्टिर्भवति यदा सुवृष्टिः सम्यक् वृष्टिः उत्तमा वृष्टिः भवति तदानीमेव प्राणाः सर्वेपि आनन्दिनः भवन्ति जीविनः सर्वेपि आनन्देन जीवनं निर्वहन्ति किमर्थं यत् अन्नं बहु भवति अतः अन्नप्राप्तिः औषधसमृद्धिः औषधिसमृद्धिः भवति अतः इत्यर्थः इति छान्दोग्ये श्रवणात् तदनुगुण्येनैव अत्रापि अर्थः अपि तत्समानरूपः एव ग्राह्यः तद्वत् कामाय अन्नं भविष्यति इत्येवं रूपेण एते भवन्ति अतः त्वं प्राणः यो वर्तते सः पर्जन्यरूपः अपि मेघरूपः अपि वरुणरूपः अपि इत्यर्थः यदा त्वमभिवर्षसि अथेमाः प्राणते प्रजाः आनन्दरूपास्तिष्ठन्ति कामायान्नं भविष्यतीति अथ एकादशो मन्त्रः व्रात्यस्त्वं प्राणैकऋषिः अत्ता विश्वस्य सत्पतिः वयमाद्यस्य दातारः पिता त्वं मातरीश्वरः व्रात्यस्त्वं हे प्राण इति पुनः सम्बोधनं त्वमेव व्रात्यः त्वमेव व्रात्यः व्रात्यः इति चेत् संस्कारहीनः ब्राह्मणः इत्यर्थः व्रात्यः त्वमसि मुख्यः ऋषिः अपि त्वमसि इत्यर्थः नाम जगतीतले योऽयं प्रजा यायियं प्रजासमृद्धिः दृश्यमानः वर्तते सा समृद्धिः पूर्णा अपि त्वमेव प्रजानां मध्ये श्रेष्ठः अपि वर्तन्ते सर्वथा सर्वथा कनिष्ठः अपि वर्तन्ते ज्ञायते अतः वदति योऽयं ऋषिः क्रान्तदर्शी महर्षिः मुख्यः मन्त्रद्रष्टा ब्रह्मवित् तादृशः अपि त्वमेव एवं संस्कारहीनः ब्राह्मणः सर्वथा तुच्छः यो वर्तते लोके व्रात्यः सोऽपि त्वमेव नाम जगतीतले विद्यमानः कनिष्ठप्रजाविशेषः अपि त्वमेव गरिष्ठप्रजाविशेषः गरिष्ठः जनः अपि त्वमेव त्वमेव अत्ता त्वमेव सम्पूर्णे जगति प्रजारूपेण अदनमपि करोति अदनस्य हेतुः अपि त्वमेव अत्रापि त्वमेव यदा त्वम् अदनसामर्थ्यं यच्छति अन्नं प्रयच्छति प्रदानानन्तरम् एतस्मिन् प्राणविशेषः मुख्यप्राणविशेषः वर्तते चेदेव खलु प्राप्तम् अन्नम् अत्तुं प्रभवति अन्यथा तु न अतः अदनहेतुत्वमपि त्वय्येव वर्तते इति कृत्वा त्वमेव अत्ता असि त्वमेव विश्वस्य पतिरपि असि विश्वस्य जगतः सम्पूर्णस्य पालकः अपि त्वमेव त्वदीयकृपाविशेषः न भवति चेत् पालकः पाल्यं स्थानं पालयितुं न शक्नोति इत्यर्थः अतः त्वमेव पालकः त्वम् आद्यस्य दातारः
ಆದೌ ಭವಸ್ಯ ಆದ್ಯಸ್ಯ ದಾತಾರಃ ಅಪಿತ್ವಮೇವ. ಆದ್ಯಂ ಇತ್ಯಸ್ಯ ಕೃತೆ ಪರ್ಯಾಯ ರೂಪೇಣ ಕರಃ ಇತ್ಯರ್ಥ. ಪ್ರಜಾಃ ಕರಂ ಯಚ್ಛಂತಿ ಪ್ರತ್ಯೇಕಸ್ಮಿನ್ನಪಿ ರಾಜ್ಯೇ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಇತ್ಯವಂ ರೂಪೇಣ. ತಸ್ಯ ದಾತಾರಃ ಅಪಿ ಏತೇ ಪ್ರಜಾಃ ಏವ. ಪ್ರಜಾಃ ಪ್ರಾಣವಿಶಿಷ್ಟಾಃ ಭೂತ್ವಾ ತ್ವದೀಯ ಕೃಪಾ ವಿಶೇಷೇಣ ಜೀವಂತಿ ತೇ ಚೇದೇವ ಖಲು ಕರಮಪಿ ದಾತುಂ ಶಕ್ನುವಂತಿ. ಅನ್ಯಥಾ ತು ಯೋಯಂ ಪಾಲಕಃ ತತ್ಕೃತೆ ಕರಮಪಿ ಪ್ರದಾತುಂ ನ ಶಕ್ನುವಂತಿ. ಅತಃ ಕರಸ್ಯ ದಾತಾರಃ ಆದ್ಯಸ್ಯ ದಾತಾರಃ ಅಪಿ ತ್ವಮೇವ. ಅಥವಾ ಆದ್ಯಸ್ಯ ಅತ್ವಂ ಯೋಗ್ಯಸ್ಯ ತಸ್ಯ ಅನ್ನಾದೇಹೇ ದಾತಾರಃ ಅಪಿ ತ್ವಮೇವ ಇತ್ಯಪಿ ವಕ್ತುಂ ಶಕ್ಯತೆ. ಶೇಷಭೂತಾಃ ತೇವ ವಯಮೇವ ಇತ್ಯರ್ಥ. ವಯಂ ಆದ್ಯಸ್ಯ ದಾತಾರಃ ಹೇಳಿದೆ. ಆದ್ಯಸ್ಯ ದಾತಾರಃ ಭೋಗ್ಯಸ್ಯ ದಾತಾರಃ ಕಿಂಕರಾಃ. ವಯಂ ಕರಸ್ಯ ದಾತಾರಃ ತವ ಕಿಂಕರಾಃ. ತವ ಕಿಂಕರಾಃ ಭೂತ್ವಾ ಏವ ಪಾಲಕಸ್ಯ ಕೃತೆ ಕರಾದಿ ಪ್ರದಾನಮಪಿ ಕುರ್ಮಃ. ಕರಪ್ರದಾನಂ ಕೃತ್ವಾ ತತ್ತದ್ದೇಶೇ ವಯಂ ಜೀವಾಮಃ ಅಪಿ ತತ್ ಜೀವನೇ ಅಪಿ ತವೈವ ಕೃಪಾ ವಿಶೇಷಃ. ಅತಯೇವ ತ್ವಂ ಸರ್ವೇಪಿ ಮಾತರಿಶ್ವಾ ಇತ್ಯೇವಂ ರೂಪೇಣ ಆಹ್ವಯಂತಿ. ಮಾತರಿ ಶ್ವಯತೆ ಇತಿ ಮಾತರಿಶ್ವ. ತ್ವಂ ಮಾತರಿಶ್ವಾಸಿ ಹೇಳಿದೆ. ಅತಯೇವ ತ್ವಂ ಮಾತರಿಶ್ವಾಸಿ ಪಿತಾ ಅಸಿ ಇತ್ಯರ್ಥ. ಹೇ ವಾಯೋ ತ್ವಮೇವ ಸಮೇಷಾಂ ಸರ್ವೇಷಾಂ ಪಿತಾ ತ್ವಂ ಹಿ ನಃ ಪಿತಾ ತ್ವಂ ಹಿ ನೋ ಮಾತಾ. ಪ್ರಸಿದ್ಧ ಜನಕಃ ಸರ್ವಜಗತ್ ಪಾಲಕತ್ವಾತ್ ಮಾತರಿಶ್ವನ್ ಐತೆ. ಅತ್ರ ಮಾತರಿಶ್ವನ್ ಇತಿ ಶಬ್ದಃ ವಸ್ತುತಃ, ಪರಂತು ಅಕಾರಸ್ಯ ಲೋಪಃ ಛಾಂದಸ ಪ್ರಯೋಗಃ. ತ್ವಂ ಮಾತರಿಶ್ವ ಇತ್ಯರ್ಥಃ ಇತಿ. ತ್ವಂ ನಃ ಮಾತರಿಶ್ವ ಇತ್ಯರ್ಥಃ. ತತ್ರ ಪ್ರಕಾಶಿಕ ಪ್ರಾತ್ಯಸ್ತ್ವಂ ಪ್ರಾಣೇತಿ. ಹೇ ಪ್ರಾಣ ತ್ವಂ ರಾತ್ಯಃ ಸಂಸ್ಕಾರಹೀನಃ ಬ್ರಾಹ್ಮಣಃ ಅಪಿ ತ್ವಮೇವ. ಸಂಸ್ಕಾರಹೀನ ಬ್ರಾಹ್ಮಣಃ ಕಿಮರ್ಥಂ? ಸತ್ಯಂ ತಾದೃಶಃ ಸಯೇವ ಹೀನಃ ಏಕಃ ಜನವಿಶೇಷಃ ಲೋಕೆ ಸರ್ವಥಾ ತುಚ್ಛಃ. ಯದ್ಯಪಿ ಶೂದ್ರಃ ಹೀನಃ ಇತ್ಯೇವಂ ರೂಪೇಣ ಉಚ್ಯತೆ, ಪರಂತು ಸಂಸ್ಕಾರಹೀನಃ ಬ್ರಾಹ್ಮಣಃ ತಥೋಪಿ ತುಚ್ಛಃ. ತದಪೇಕ್ಷೆಯಾಪಿ ಅತಃ ಪ್ರಪಂಚೆ ಲೋಕೆ ರಾಜ್ಯೆ ಸಮಾಜೆ ಕಃ ಕನಿಷ್ಠಃ ಇದೆ ಚೇತ್ ಸಂಸ್ಕಾರಹೀನಃ ಬ್ರಾಹ್ಮಣಃ. ಬ್ರಾಹ್ಮಣರೂಪೇಣ ವರ್ತತೆ, ಜನಿರಪಿ ಬ್ರಾಹ್ಮಣತ್ವೇನ ಅಭವತ್, ಪರಂತು ತಾದೃಶಃ ಸಂಸ್ಕಾರಃ ನಾಸ್ತಿ. ನಿತ್ಯಂ ಭಗವದ್ ಆರಾಧನಾದಿಕನ್ನ ಭವತಿ, ಪಂಚ ಕಾಲಪರಾಯಣತ್ವನ್ನಾಸ್ತಿ, ಭಗವತ್ ಸನ್ನಿಧಿ ಗಮನನ್ನಾಸ್ತಿ. ಸಂಸ್ಕಾರಹೀನ ರೂಪೇಣ ಶೂದ್ರೈ ಕ್ರಿಯಮಾಣ ನಿಖಿಲಂ ಕರ್ಮ ಕುರ್ವಾಣ ಸ್ನಾನಾದಿರಹಿತ ಸಂಧ್ಯಾವಂದನಾದಿರಹಿತ ಭಗವದ್ ಆರಾಧನಾದಿರಹಿತ ಯೋಯಂ ಲೋಕೆ ಅಟತಿ ತತ್ತಾದೃಶಃ ಏವ ವ್ರಾತ್ಯಶಬ್ದೇನ ಉಚ್ಯತೆ. ಸೋಯಂ ಸಂಸ್ಕಾರಹೀನಃ ಬ್ರಹ್ಮಕುಲೇ ಕೇವಲಂ ಸಮುತ್ಪನ್ನಃ. ಜನಿರ್ಮಾತ್ರಂ ಜನಿಮಾತ್ರಂ ಜನನಂ ಮಾತ್ರಂ ಬ್ರಾಹ್ಮಣಕುಲೆ, ಪರಂತು ತತ್ತಾದೃಶಃ ಸಂಸ್ಕಾರವಿಶೇಷಃ ನಾಸ್ತಿ. ಸಹ ವ್ರಾತ್ಯಶಬ್ದೇನ ಅಭಿಧೀಯಮಾನಃ ಭವತಿ. ಸಹ ಸಮಾಜಸ್ಯ ಅತ್ಯಂತಂ ಕನಿಷ್ಠಃ ಜನಃ. ಸೋಪಿ ತ್ವಮೇವ ಯತೋಹಿ ತತ್ಕೃತೇಪಿ ಪ್ರಾಣನ ಹೇತುಃ ತ್ವಮೇವ. ಅಶನಾದಿ ಹೇತುಃ ತ್ವಮೇವ, ಪರಿರಕ್ಷಕಃ ತ್ವಮೇವ. ಅತಃ
कनिष्ठः ब्राह्मणः अपि त्वमेव मुख्यः मन्त्रद्रष्टा ऋषिः अपि त्वमेव अतः प्राच्यस्त्वम् एवं प्राणः एकः त्वमेव ऋषिः अपि विश्वस्य अत्तापि त्वमेव संहर्तापि त्वमेव यद् मुख्यो मन्त्रद्रष्टा ऋषिः अपि त्वमेव विश्वस्य अत्ता अदनकर्ता संहर्ता अपि त्वमेव सतां साधनां साधूनां रक्षकः अपि त्वमेव त्वमेव विश्वस्य अत्ता विश्वे जगतीतले विद्यमानाः ये परं साधवः तेषाम् अत्ता रक्षकः अपि त्वमेव वयमाद्यस्य वयं ते आद्यस्य अदनीयस्य भोग्यस्य दातारः करप्रदाः किङ्कराः वयमाद्यस्य दातारः वयं तव करप्रदातारः त्वं यदा वदसि यथा वदसि तथा वयं कुर्मः यतोहि त्वमेव अस्माकं परिरक्षकः त्वत्कृते एव अस्माभिः करप्रदानं कर्तव्यम् अतः त्वं यदा यथा वदसि तथा वयं कुर्मः तव किङ्कराः अभूम हे मातरिश्वं मातरिश्वन् त्वं नः पिता असि पोषकः असि मातरिश्वनः इत्यत्र नकारद्वित्वाश्रवणं छान्दसत्त्वात् द्रष्टव्यं त्वमेव मातरिश्वनः मातरिश्वन्नः इत्येवं रूपेण स्यात् परन्तु तत्र छान्दसप्रयोगः इत्येवं रूपेण ग्राह्यं छान्दसत्त्वात् द्रष्टव्यम् अतः तत्र छन्दसि वेदे श्रूयमाणत्वात् दोषो नास्ति इत्यर्थः व्रात्यस्तं व्रात्यस्त्वं प्राणैकऋषिः अत्ता विश्वस्य सत्पतिः वयमाद्यस्य दातारः पिता त्वं मातरिश्वनः अथ द्वादशो मन्त्रः सोऽपि सरलः एव प्राणस्य मुख्यप्राणस्य स्तुतिमन्त्रः एव याते तनूः पाचि प्रतिष्ठिता प्रतिष्ठिता या श्रोत्रे या च चक्षुषी या च मनसि सन्तता शिवां तां कुरु मोत्क्रमीः पुनः तस्य सविधे एव प्रार्थनां कुर्वन्ति शिवां करोतु कुरु मङ्गलं करोतु उपकारं करोतु अस्मदुपरि कृपाविशेषं करोतु मा उत्क्रमीः इतः उत्क्रमणं तु मा कुरु यदि त्वं हे मुख्यप्राण इतः उत्क्रान्तः भवसि शरीरात् तदानीं वयम् इन्द्रियादयः ज्ञायते शब्द इन्द्रियादयः घ्राणादयः चक्षुरादयः ज्ञायते स्थातुं न शक्नुमः अतः कृपाविशेषेण उत्क्रमणं मा कुरु अतः वदन्ति सर्वे वागादयः मिलित्वा वदन्ति कृपां कुरु इति प्रार्थयन्ति या ते तनुः इदं शरीरम् अस्माकं नास्ति तव सम्बन्धिनी एव तनुः या ते तनुः या तनुः ते या तनुः वाचि प्रतिष्ठिता वाग्रूपेण मयि तिष्ठति विद्यमाना वर्तते विद्यमाना सति सन्तता सततं वक्तृत्वशक्त्या कार्यं करोति या ते तनुः यद् श्रोत्रे स्थिता श्रवणकार्यं करोति या ते तनुः
चक्षुषि स्थिता दर्शन कार्यं करोति, मनसि स्थिता नियंत्रण कार्यं करोति। अतः तत्र तत्र या शक्ति ही वर्तते इंद्रियादिषु, दर्शन शक्ति, वचन शक्ति, श्रवण शक्ति, सा सर्वाः अपि शक्तयः तवैव खलु। अतः एतेषां सर्वेषां शक्तिः तव कृपा विशेषेणैव भवति। दर्शनशक्तिर्वा भवेत्, श्रवणशक्तिर्वा भवेत्, वचनशक्तिर्वा भवेत्, सा सर्वापि। अतः एतासां शक्तीनाम् उपरि, सामर्थ्यानां विषये उपरि कृपा विशेषं करोतु, अनुग्रहं करोतु मा उत्क्रमी। शिवां करोतु यथा चक्षुः दर्शनशक्त्या विलसितं भवेत्, यथा मनः चिन्तनशक्त्या सर्वेन्द्रियनियन्त्रणशक्त्या विलसितं भवेत्, यथा वा वागिन्द्रियं वचनशक्त्या अस्मिन् शरीरे विलसितं भवेत्, तथा तद्तद्व्यापारकारयित्री भूत्वा त्वम् अत्र स्थिरो भव मा उत्क्रमीः। तव शरीरेणैव एते कार्यं कुर्वन्ति, त्वदीयं तनुः एव अत्र कार्यरतं, तेषां तनुः न। इन्द्रियस्य कृते, प्रत्येकस्य कृते तस्य तस्य इन्द्रियव्यापार अनुगुणत्वेन रूपेण तत्तत् क्षेत्रे तत्तत् शरीरं वर्तते इव भाति, परन्तु तत्कार्यं न करोति, तव कृपाविशेषः एव कार्यं करोति। यावत्पर्यन्तं प्राणवायोः तव प्रत्येकस्मिन्नपि इन्द्रियस्थाने सञ्चरणं न भवति, चक्षुषि वा मनसि वा बुद्धिक्षेत्रे वा अन्तरिन्द्रिये वागादि बहिरिन्द्रिये वा त्वदीयं सञ्चरणं यदि नास्ति तर्हि तदिन्द्रियं कार्याय न कल्पते। अतः व्यापारकारयित्री अपि त्वमेव, अतः मा उत्क्रमीः। मन्त्रस्य स्पष्टत्वात् अधिकं व्याख्यानं न कुर्वन्ति प्रकाशिकाकारः। याते तनुर्वाचि वागादीन्द्रियेषु तत्तदिन्द्रियनियमन अनुकूला या शक्तिः सततं प्रतिष्ठिता। या तनुः वाचि, तनुः शक्तिः इत्यर्थः, सामर्थ्यम् इत्यर्थः, शरीररूपेणैव प्रतिष्ठिता वाचि, श्रोत्रे प्रतिष्ठिता, चक्षुषि प्रतिष्ठिता, मनसि अपि प्रतिष्ठिता। अतः सन्तता तत्र स्थिरा भूत्वा शिवां कुरु, मङ्गलं करोतु मा उत्क्रमी, शोभनां कुरु उत्क्रमणेन अशिवां मा कुरु इत्यर्थः। शिवां कुरु, अशिवां मा कुरु। उत्क्रमणं भवति चेत् अशिवं भवति, अमङ्गलं भवति, इदं शरीरं न स्थिरं भवति, इमानि इन्द्रियाणि कार्यकराणि न भवन्ति, व्यर्थाय कल्पन्ते। अतः उत्क्रमणं मा कारुषीः। याते तनूर्वाचि प्रतिष्ठिता या श्रोत्रे या च चक्षुषि या च मनसि सन्तता शिवां तां कुरु मोत्क्रमीः। अन्तिमः त्रयोदशो मन्त्रः। प्राणस्येदं वशे सर्वं त्रिदिवे यत्प्रतिष्ठितं मातेव पुत्रान् रक्षस्व श्रीश्च प्रज्ञां च देहिनः इति। पुनः प्राणवायोः एव तस्य प्रार्थनां कुर्वन्ति इमे इन्द्रियादयः। प्राणस्येदं वशे सर्वं, यदिदं वर्तते तत्सर्वमपि, प्रपञ्चे विद्यमानं निखिलमपि
ಶರೀರೇ ವಿದ್ಯಮಾನಂತೂ ಅಸ್ತಿಯೇವ. ಪ್ರಪಂಚೇ ವಿದ್ಯಮಾನಮಪಿ ಸರ್ವಂ ತ್ವದಧೀನಂ. ಸರ್ವಂ ಇದೆ ಚೇತ್ ನಿಖಿಲಂ. ಯದಿ ತವ ಕೃಪಾ ವಿಶೇಷೋ ನಾಸ್ತಿ ಇದಂ ಸರ್ವಂ ಅಸ್ತಿ ಚೇದಪಿ ವ್ಯರ್ಥಾನೆ ಖಲು. ಅತಃ ಇದಂ ಭೂಮೌ ಪರಿದೃಶ್ಯಮಾನಂ ನ ಕೇವಲಮತ್ರ ತ್ರಿದಿವೇ ಸ್ವರ್ಗಲೋಕೆ ತ್ರಿದಿವ ತ್ರಿದಶಾಲಯಃ ಸುರಲೋಕೋ ದ್ಯೋದಿವೌ ದ್ವೇ. ತ್ರಿದಿವೋ ನಾಮ ಸ್ವರ್ಗಃ. ಸ್ವರ್ಗೇ ಯತ್ ಪ್ರತಿಷ್ಠಿತಂ ಸುಖಾದಿಕಂ ತದಪಿ ತವೈವ ಪ್ರಾಣಸ್ಯೈವ ತತ್ಸರ್ವಂ ಪ್ರಾಣಸ್ಯ ತವ ವಶೇ ಸ್ವಾಧೀನೇ ಸ್ಥಿತಂ ವಶೇ ಸ್ಥಿತಂ ಪ್ರಾಣಸ್ಯ ವಶೇ ಸ್ಥಿತಂ. ಅತಃ ಮಾತೇವ ಪುತ್ರಾನ್ ರಕ್ಷಸ್ವ ಸಮೇಷಾಂ ಸರ್ವೇಷಾಂ ಪರಿರಕ್ಷಣಂ ತ್ವಂ ಹೇ ಪ್ರಾಣ ಮಾತಾ ಇವ ಕರೋತು ಕರೋತು. ಯಥಾ ಮಾತಾ ಅಸ್ಮಾಕಂ ಪರಿರಕ್ಷಣಂ ಕರೋತಿ ತಥಾ ಅಸ್ಮಾಸು ವಿದ್ಯಮಾನಂ ದೋಷಾದಿಕಂ ಅವಿಗಣಯ್ಯ ಕೃಪಾಂ ಕುರು. ವಾತ್ಸಲ್ಯಂ ಅಭಿವರುಷಯ ಇತ್ಯರ್ಥ. ಕೃಪಾವಿಶೇಷೇಣ ಅಸ್ಮತ್ಕೃತೆ ಶ್ರೀಹಿ ಪ್ರಜ್ಞಾಂ ಸರ್ವಂ ಪ್ರಯಚ್ಚ. ಯದಿ ತವ ಸಾಮರ್ಥ್ಯ ನಾಸ್ತಿ, ತವ ಕೃಪಾವಿಶೇಷ ನಾಸ್ತಿ, ತರ್ಹಿ ಅಹಂ ಶ್ರಿಯಃ ಐಶ್ವರ್ಯಸ್ಯ ಸಂಪಾದನಂ ವಾ ಕಥಂ ಕರ್ತುಂ ಶಕ್ನೋಮಿ. ಏವಂಚ ಮೇಧಾವಿಲಾಸೇನ ಅಸಕೃತ್ ವಿಭಿನ್ನ ವಿಷಯಾದಿಕಂಚ ವಿಚಿಂತನಂ ವಾ ಕರ್ತುಂ ಕಥಂ ವಾ ಶಕ್ನೋಮಿ. ಅತಃ ಐಶ್ವರ್ಯಂ ಐಶ್ವರ್ಯ ಸಂಪಾದನ ಕಾರಣಭೂತಾಂ ಪ್ರಜ್ಞಾಂಚ ಮೇ ದೇಹಿ ವಿಧೇಹಿ ವಿಧತ್ಸ್ವ ಇತ್ಯರ್ಥ. ಪ್ರಕಾಶಿಕ ಪ್ರಾಣಸ್ಯೇದಂ ವಶೇ ಸರ್ವಂ ಜಗದಿದಂ ಸರ್ವಂ ಪ್ರಾಣಸ್ಯ ಪ್ರಾಣಸ್ಯ ವಶೇ ವರ್ತತೆ. ಸತ್ಯಂ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣಸ್ಯ ವಶೇ ವರ್ತತೆ ಇಚ್ಛಾಯಾಂ ವರ್ತತೆ ಇತ್ಯರ್ಥ. ವಶಃ ಇಚ್ಛಾ, ಕಸ್ಯ ಇಚ್ಛಾ, ಪ್ರಾಣಸ್ಯ ಇಚ್ಛಾ. ತದಧೀನಂ ಇತ್ಯರ್ಥ. ಪ್ರಾಣಾಧೀನಂ ಜಗತ್ ಸರ್ವಂ. ಜಗತ್ ಸರ್ವಂ ಇತ್ಯಸ್ಯ ಕಿಯತ್ ಪರ್ಯಂತ ವ್ಯಾಪ್ತಿ. ತ್ರಿದಿವೇ ಯತ್ ಪ್ರತಿಷ್ಠಿತಂ ತದಪಿ ಅಂತರಿಕ್ಷ ಲೋಕೇ ಅಪಿ ಯದ್ಯತ್ ವರ್ತತೆ ತತ್ಸರ್ವಮಪಿ ಸ್ವರ್ಗಾದಿ ಲೋಕೇ ಅಪಿ ಯದ್ಯತ್ ಪ್ರತಿಷ್ಠಿತಂ ತತ್ಸರ್ವಮಪಿ ಚತುರ್ದಶ ಭುವನೇ ವಿದ್ಯಮಾನಂ ನಿಖಿಲಮಪಿ ತ್ವದಧೀನಂ ತದಪಿ ಪ್ರಾಣಾಧೀನಂ ತಸ್ಮಾತ್ ಅತಯೇವ ಹೇತೋಃ ವಯಂ ತವ ಪುತ್ರಾಃ. ಅತಃ ಪುತ್ರಾನ್ ಮಾತೇವ ರಕ್ಷಸ್ವ ಪಿತೇವ ಇದು ಪೂರ್ವಂ ಪ್ರೋಕ್ತಂ. ಇದಾನೀಮಂತೆ ಉಪಸಂಹಾರಂ ಕರೋತಿ. ಪಿತಾವತ್ ಭವತಿ ಚೇದಪಿ ಕದಾಚಿತ್ ವಾತ್ಸಲ್ಯಂ ನಾಸ್ತಿ ಚೇತ್ ವಯಂ ಪರಿರಕ್ಷಿತಾಃ ನ ಭವಾಮಃ. ಅತಃ ಮಾತೃ ವಾತ್ಸಲ್ಯಂ ಯದ್ವರ್ತತೆ ತತ್ತಾದೃಶಂ ವಾತ್ಸಲ್ಯಂ ಭವತ್ಸು ಭವತ್ಸು ಭವತಿ ಚೇತ್ ತದಾನೀಮೇವ ವಯಂ ಪರಿರಕ್ಷಿತಾಃ ಭವಾಮಃ. ಯತೋ ಹಿ ವಯಂ ದೋಷಪೂರ್ಣಾಃ ಸ್ಮಃ ಖಲು. ಅತಃ ವ್ಯಕ್ತಿ ಪುತ್ರಾನ್ ಮಾತೇವ ಅಸ್ಮಾನ್ ರಕ್ಷಸ್ವ ಅಸ್ಮಾಕಂ ಸ್ವಸ್ವ ಕಾರ್ಯ ನಿಷ್ಪಾದನ ಸಾಮರ್ಥ್ಯ ರಕ್ಷಣಾಃ ಶ್ರಿಯಃ ಶ್ರೀಶ್ಚ ಪ್ರಜ್ಞಾಂಚ ದೇಹಿನಃ. ಶ್ರೀಃ ಐಶ್ವರ್ಯಂ ಸಾಮರ್ಥ್ಯಂ ಸಾಮರ್ಥ್ಯ ಲಕ್ಷಣಮೈಶ್ವರ್ಯಂ. ಕಿಂ ಸಾಮರ್ಥ್ಯಂ ಅಸ್ಮತ್ಕೃತೆ ಯದ್ಯತ್ ಕಾರ್ಯಂ ವಿಹಿತಂ ವರ್ತತೆ ತತ್ ಸರ್ವಂ ಕರ್ತುಂ ಸಾಮರ್ಥ್ಯಂ ನಿರ್ವಾಹ ನಿರ್ವೋಢುಂ ಸಾಮರ್ಥ್ಯಂ ಯದ್ ವರ್ತತೆ ತತ್ ಸಾಮರ್ಥ್ಯ ರೂಪಂ ಐಶ್ವರ್ಯಂ ಅಸ್ಮತ್ಕೃತೆ ಪ್ರಯಚ್ಚ. ಪ್ರಾಣಶಕ್ತಿ ಪರಾನಃ. ಅತಃ ಪ್ರಾಣಶಕ್ತಿ ಪ್ರಾಣಸಾಮರ್ಥ್ಯಂ ವರ್ತದೆ ಚೇತ್ ತತ್ ಸಾಮರ್ಥ್ಯೇನ ವಯಂ ಕಿಮಪಿ ಸಾಧಯಿತುಂ ಶಕ್ನುಮಃ. ತತ್ ತಾದೃಶಂ ಶ್ರೀಃ ಅಸ್ಮತ್ಕೃತೆ ತತ್ ತಾದೃಶೀಃ ಶ್ರೀಃ ಅಸ್ಮತ್ಕೃತೆ ಪ್ರಯಚ್ಚ. ತದನುಕೂಲ ಪ್ರಜ್ಞಾಂಚ ಪ್ರಯಚ್ಚ. ಕೇವಲಂ ಶಕ್ತಿರಸ್ತಿ ಚೇತ್ ನ ಭವತಿ. ಶಕ್ತಿ ಪ್ರಜ್ಞಾರೂಪೇಣ ಅಪಿ ತತ್ ರೂಪೇಣ ಅಪಿ ಸಾ ವಿಲಸಿತಾ ಭವೇತ್. ಅತಃ ತದನುಗುಣಾಂ ಪ್ರಜ್ಞಾಂಚ ಬುದ್ಧಿಂಚ ಅಸ್ಮತ್ಕೃತೆ ವಿಧತ್ಸ್ವ ಅನುಗ್ರಹಂ ಕುರುಷ್ವ ಇತ್ಯರ್ಥಃ.
प्राणस्येदं वशे सर्वं त्रिदिवे यत् प्रतिष्ठितं मातेव पुत्रान् रक्षस्व श्रीश्च प्रज्ञां च धेहिनः इत्येवं रूपेण योऽयं भार्गवेन वैदर्भिना प्रश्नः पृष्टः तत्कृते प्रत्युत्तररूपेण कतर एतान् प्रकाशयन्ते कः पुनरेषां वरिष्ठः एतेषां मध्ये वरिष्ठः कः इति चेत् मुख्यप्राणः वरिष्ठः इत्यमुम् अंशं तत्कृते भार्गवाय अयं पिप्पलादः महर्षिः प्रत्युत्तररूपेण आख्यायिकामुखेन परिचयमकारयत् इत्यर्थः इति द्वितीयः प्रश्नः अथ तृतीयः प्रश्नः अथ हैरं कौसल्यः अग्रे पश्यामः।